राधाकृष्ण वृंदावन ट्रस्टच्या वतीने आमदार भरतशेठ गोगावले यांचा जाहीर सत्कार। पोलादपूर तालुक्यातील उमरठे येथे राधाकृष्ण वृंदावन यांच्या वतीने आमदार भरतशेठ गोगावले यांचा जाहीर सत्कार करण्यात आला। या सत्कार सोहळ्यानिमित्त उपस्थित आमदार भरतशेठ गोगावले यांच्या विजयाचे शिलेदार रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, विभाग प्रमुख लक्ष्मण मोरे, पोलादपूर नगरपंचायतीचे नगरसेवक नागेश पवार, उपतालुका प्रमुख संजय मोदी, पत्रकार अनिल मोरे, विभाग प्रमुख लक्ष्मण साने, राधाकृष्ण ट्रस्टचे डायरेक्टर सुब्रमण्यम सदस्य राज पार्टे सुब्रमण्यम यांच्या हस्ते आमदार भरतशेठ गोगावले व चंद्रकांत कळंबे यांचा सत्कार करण्यात आला व चंद्रकांत कळंबे व आमदार भरतशेठ गोगावले यांनी आपले मनोगत व्यक्त केले। कार्यक्रमासाठी ग्रामस्थ व महिला बहुसंख्येने यावेळी उपस्थित होत्या। महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती महाराज यांना वंदन करतो। शूरवीर नरवीर तानाजी मालुसरे यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतोय आणि ज्यांचा कृपाशीर्वाद लाभला म्हणून आज आमदार म्हणून मी आपल्यासमोर उभा आहे ते मराठी मनाचे मानवबिंदू हिंदुहृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतोय। आज संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं आहे ते शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब आणि युवासेनेचे अध्यक्ष सन्मान्य आदित्यजी। आजचा हा श्री श्री वृंदावन राधा वृंदावनाचा मंदिराचा हा कार्यक्रम आणि गोवर्धन पर्वताची पूजा, गोमातेचा प्रसाद आणि अशा या विविध कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले जिल्हा परिषदचे सदस्य चंद्रकांत कळंबे, हा प्रोजेक्ट ज्यांनी इथे आणण्यासाठी जे मनोगत तयार केलं आणि इथं हा प्रोजेक्ट आणला ते सुब्रमण्यम सर, त्याचप्रमाणे सदाशिव पाटील आणि आमचे राज पार्टे या तिघांनी मिळून या उमरठ गावाला, या पोलादपूर तालुक्याला वेगळं महत्त्व प्राप्त करून देण्याचं काम केलेलं आहे। त्याबद्दल मी पहिल्याप्रथम या तिघांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो। महाराष्ट्र 24 आवाजसाठी निळकंठ साने, पोलादपूर, रायगड। महाराष्ट्र 24 आवाज या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून आयकॉनचे बटन दाबा।